नमस्कार, मी सुमित कुसरे, ई शिवाई बस चालक। आज मी तुम्हाला ई शिवाई बस मधली थोडीशी माहिती देणार आहे। चला या। गाडीत बसल्यानंतर सर्वात आधी सीट बेल्ट लावणं अनिवार्य आहे, याची सर्व चालकांनी दक्षता घ्यावी। आज तुम्हाला ई शिवाई बसच्या डॅशबोर्डच्या बटनाची माहिती देणार आहे, ते तुम्ही ऐका। ही बटन काचावर फॉग येतो ते खतम करण्याची आहे। ही बटन जिथे तीव्र उतार येतो तिथे उतारामध्ये गाडी कंट्रोल करायची बटन ही आहे, याने प्रेशर वगैरे उतरत नाही गाडीचं। ही इमर्जन्सी स्टॉपची बटन आहे। त्याच्यानंतर ही वाली बटन बरसातीमध्ये फिसलनची आहे, याने गाडी फिसलत नाही। ही बटन आपल्या गाडीमध्ये लिफ्टर आहे, ही बटन त्याची आहे, खाली वर करू शकतो आपण गाडी। ही बटन आपल्या दोन मागच्या लाईटाची आहे आणि ही कॅबिन लाईटाची बटन आहे। ही ब्ल्यू लाईटाची बटन आहे जी रात्रीला कामी येते आणि ही फॅनची बटन आहे। त्याच्यानंतर ही ITS ची बटन आहे। ITS आपण याच्यामध्ये रूट आणि कॅमेरा गाडीमधला आपण याच्यामध्ये बघू शकतो। आणि त्याच्यानंतर रूट बोर्ड आहे। रूट बोर्डची बटन आहे, आपण रूट बोर्डमध्ये आपला रूट वगैरे सेट करू शकतो। त्याच्यानंतर आपली कटआउटची बटन आहे। त्याच्यानंतर ड्राईव्ह मोड, न्यूट्रल मोड आणि रिव्हर्स मोड। आणि त्याच्यानंतर इथे आपण या बटनेने गाडी चालू व बंद करू शकतो। त्याच्यानंतर आपण आपले साईड मिरर इथून आपण ऍडजस्ट वगैरे करू शकतो। त्याच्यानंतर आपण डोर इथून चालू आणि इथून बंद करू शकतो आणि डोर रिसेट करू शकतो। आणि हे AC पॅनल आहे, हे मी नंतर शिकवणार आहे, AC कसा चालू करायचा आणि बंद करायचा। त्याच्यानंतर ही बटन 4 इंडिकेटरची आहे, ही इमर्जन्सीची आहे। हे पुन्हा फॉगची आहे, आपल्या काचावरती फॉग आला तर आपण खतम करू शकतो। त्यानंतर आपल्या गाडीमध्ये USB चार्जरची बटन आहे ही। त्याच्यानंतर पार्किंगची बटन आहे ही हेडलाईटची बटन आहे, ही फॉग लाईटची बटन आहे आणि हे टेल लॅम्पची बटन आहे मागची। आणि त्याच्यानंतर आपण इथून आपले हेडलाईट ऍडजस्ट करू शकतो। आणि याच्यातच आपली हॉर्नची बटन आहे। त्याच्यानंतर आपल्या काचावरती वायफर इथून ऍडजस्ट होतो, इथून चालू बंद करू शकतो आपण वायफर। आणि इथून त्या मशिनीमधून वायफरचं जे पाणी निघते ते याला प्रेस करून आपण पाणी काढू शकतो आणि इथून वायफर आपण चालू करू शकतो। व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल सोबत जोडून राहा। चला, जय शिवराय मित्रांनो।